तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग जिल्ह्यात क्रिकेटच्या स्पर्धा मोठ्या प्रमाणात होतात, मात्र भाजपचे युवा नेते माजी पंचायत समिती सदस्य संदीप कावडे यांनी राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करून जिल्ह्यात फुटबॉल खेळ रुजवण्यास सुरुवात केली आहे। याचा शुभारंभ स्वातंत्र्य दिनी करण्यात आला। सावंतवाडीकरांना फुटबॉलचा एक वेगळा स्तर इथे अनुभवायला मिळेल, भविष्यात तो पाहायला मिळेल आणि याच माध्यमातून फुटबॉलमधूनही चांगले खेळाडू या तालुक्यातले या जिल्ह्यातले घडतील अशी ग्वाही मी तुम्हाला देतो। आणि स्पर्धेचं आयोजन ही पहिली वेळ आहे स्पर्धेचं आयोजित करण्याची। पुढच्या वर्षी अशाच पद्धतीने हिचा स्तर अजून वरती नेला जाईल आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही स्पर्धा दरवर्षी इथून पुढे इथे आयोजित केली जाईल असे मी ग्वाही देतो। स्पर्धा भरवणं ही काही साधी गोष्ट नसते। पैसा आहे म्हणून स्पर्धा न भरवता एक खेळाडूंना कुठेतरी एक प्रोत्साहन मिळावं व आपल्या तालुक्यातील खेळाडू किंवा जिल्ह्यातील खेळाडू हे वरपर्यंत खेळावेत यासाठी त्यामागचा त्यांचा उद्देश आहे। आणि असा उद्देश ठेवणारी माणसं थोडीच असतात आणि त्यातलं एक नाव म्हणजे सन्माननीय श्री संदीपजी गावडे आहेत। त्यांचे परत एकदा मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो। खरं म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये फुटबॉलच्या स्पर्धा फक्त शालेय स्तरावर होतात, अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन करण्याची भूमिका या ठिकाणी संदीप गावडेंनी घेतली आणि त्यामुळे या जिल्ह्यातल्या अनेक खेळाडूंना आपलं कौशल्य दाखवण्याची एक संधी उपलब्ध करून दिली। त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की अशा प्रकारे कोणीतरी पुढे आलं पाहिजे, कोणीतरी अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन केलं पाहिजे आणि त्याच्यातूनच नवीन खेळाडू पुढे येतील आणि ते आपल्या जिल्ह्याचं नावलौकिक महाराष्ट्रात आणि देश पातळीवर घेऊन जातील। आणि म्हणून अशा प्रकारच्या स्पर्धांच्या आयोजनासाठी जसं संजू परब म्हणाले की त्याने एक देवदूत म्हणून त्या ठिकाणी भूमिका घेतली। खरं म्हणजे संजू यांनी कुठेतरी शब्द दिलेला होता आणि तो शब्द मला वाटतं त्याने पूर्ण केला। त्यामुळे खऱ्या अर्थाने असं काम भारतीय जनता पार्टीचेच पदाधिकारी सामाजिक उपक्रम फक्तच राजकीय भाषण न देता विविध मते क्रीडा असो, शैक्षणिक असो, सामाजिक असो, सहकार असो, अशा सगळ्याच क्षेत्रामध्ये आमचे सगळे सहकारी काम करतायत याचा खऱ्या अर्थाने आम्हाला अभिमान आहे। आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच नेतृत्वांच्या आमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी मंडळी काम करतायत, आम्ही सगळेजण काम करतो आहोत। या जिल्ह्याला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न ही सगळी मंडळी करतायत आणि म्हणून त्यांच्या सगळ्यांच्याच या कामाला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो। या सगळ्याच स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या खेळाडूंना त्यांच्या या खेळामध्ये चांगलं यश प्राप्त हो अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो। आणि आज इथं संदीप गावडेंनी भरपूर म्हणजे चांगलं नियोजन, भरपूर चांगलं नियोजन केलं असं वाटलं नाही बाहेरून, पण जेव्हा आत आलो म्हणजे चांगलं वाटलं की असंच फुटबॉलच्या स्पर्धा इथं आयोजित करतात आहे। तर पहिलं त्यांना भरपूर वेळ शुभेच्छा देतो आणि असंच करत राहावं। आपण म्हटलंय दरवर्षी करत राहणार आहे, पण तसंच करत राहावं। आणि ह्या निमित्ताने सगळे व्यासपीठावर मान्यवर आलेले आहे आणि समोर माझे खेळाडू आहेत आणि इथं सगळे बघायला आलेले आहे। पण तर पहिलं म्हणायचं की पहिलं मी असं केव्हा फुटबॉलच्या स्पर्धा भरपूर ऐकले, पण छोटे छोटे स्पर्धा होतात, पण पहिल्यांदा फुटबॉलच्या स्पर्धा असा आलाय तर भरपूर आनंद येतो की बघायला मिळतो।
आणि तसंच बघतो की कॉलेज लेवलला भरपूर होत चालले, म्हणजे आपले शाळेत मुलं जातातच, पण त्याच्यावरून चांगले मुलं पण घडवतील आणि मला वाटतं बाहेरून पण मुलं आलेले आहेत, तर त्याच्यावर एक्सपोजर मिळतो, म्हणजे आपल्या मुलांना पण एक्सपोजर मिळतो दुसऱ्या मुलांवर खेळायला आणि बाहेर कसं खेळ होतो. आणि मी बघतोय की आपण लाईन रेफरी असतील आणि रेफरी पण असतील चांगले आणलेले आहेत, तर त्या दृष्टीने नियम पाळून पण आपण बघितलं की नियम पाळतात ते सगळेजण, तर ते भरपूर आनंद मिळतो की असं चांगलं नियोजन केलेलं आहे आपण. तर तसंच मी आपल्याला शुभेच्छा देतो की असेच कार्यक्रम ठेवत राहा आणि मी श्रीदेव पाटेकर आणि उपळकरला प्रार्थना करतो की तुम्हाला आणि बाकीच्या सगळ्या जणांना की इथं चांगलं यश मिळेल. मी सुरुवातीलाच संदीप गावडे यांना मनापासून भारतीय जनता पक्षाच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो की अतिशय भव्य दिव्य असे सगळे कार्यक्रम, पहिलाच कार्यक्रम जिल्ह्यात या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी सुरू झालाय आणि म्हणून युवा सगळ्या लोकांना सगळ्या मंडळीने एकत्र करून आज ज्याची गरज आहे, आपल्याकडे क्रिकेट स्पर्धा भरपूर होत आहेत, म्हणजे जिल्ह्यात अगदी सगळ्या ठिकाणी खेळोपाडी गावागावात क्रिकेट स्पर्धा होतात, जय बसले बरोबर ना. पण आज पहिल्यांदाच एवढा भव्य दिव्य प्रमाणात अशा प्रकारच्या स्पर्धा बघण्याचं भाग्य सावंतवाडीकरांना मिळते, म्हणून सावंतवाडीच्या वतीने पुन्हा एकदा धन्यवाद. या स्पर्धेमध्ये खूप चांगले खेळाडू या ठिकाणी निर्माण होतील की जसा मगाशी संजू किंवा आमच्या मनीषने सांगितल्याप्रमाणे हायस्कूलमध्ये हा विषय असल्यामुळे हायस्कूलमध्ये थोड्या प्रमाणात खेळतात, पण याचं भव्य दिव्य स्वरूप थोडं आमचं गोव्यामध्ये बघायला मिळतं. आज गोव्याचे पण संघ या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून या माध्यमातून उत्तरोत्तर आज ही पहिली स्पर्धा आहे. पुढच्या वर्षी आपल्याला स्पर्धा थोड्या अजून मोठ्या करताना संघ थोडे थांबवावे लागतील, एवढा प्रतिसाद या सगळ्या संघाला मिळेल एवढा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नेटकं नियोजन कशा प्रकारचं असावं हे सुंदर आज सावंतवाडीकरांनी बघावं. एक चांगले देखणे आजचं हे सगळ्याचा कार्यक्रम सगळ्या सावंतवाडीकरांना या ठिकाणी बघायला मिळेल, पण मनापासून धन्यवाद देताना चांगले खेळाडू याच मातीतून निर्माण होऊ देत, कारण ही माती यापूर्वी सुद्धा या ग्राउंडवर म्हणजे बाजूच्याच ग्राउंडवर अगदी सुनील गावस्कर पासून सचिन तेंडुलकर पासून सगळे खेळाडू त्या ग्राउंडवर या ठिकाणी 1997ला सचिन तेंडुलकर सगळे लोक आलेले होते आणि म्हणून हे ग्राउंड तितकंच ऐतिहासिक आहे, या ग्राउंडला विशेष महत्व आहे आणि म्हणूनच मला निश्चित खात्री आहे की या माध्यमातून चांगले खेळाडू सिंधुदुर्गाच्या माध्यमातून देशाला या ठिकाणी मिळतील अशा अपेक्षा करतो. पुन्हा एकदा जेवढ्या टीम आल्या त्या सगळ्या टीमचं मनापासून स्वागत करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.